जळगाव जिल्ह्यातील समस्त नागरिकांना मी सर्वप्रथम दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळी हा एक असा सण आहे ज्यामध्ये सगळ्यांच्याच मनामध्ये चैतन्य येतं आणि गेलं वर्ष जरी थोडं कठीण असलं, म्हणजे त्यामध्ये कोविड असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असतील, तरी या सगळ्यातनं बाहेर पडण्याची उभारी आपल्याला दिवाळीमधनं मिळत असते. माझी हीच अपेक्षा आहे की सगळेजण दिवाळी चांगल्या पद्धतीनं साजरी करतील आणि या कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी जी ऊर्जा आवश्यक असते ती या दिवाळीत आपल्याला मिळेल. त्याचबरोबर आपण असं सुद्धा एक आवाहन करूया की ही दिवाळी ही आरोग्याचा सण व्हावं. धनत्रयोदशी आपल्याला माहिती आहे की तो आरोग्याचा सण मानला जातो, तर ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मग स्वच्छता असेल किंवा विशेष म्हणजे आपल्यासमोर अजूनही जे आव्हान आहे, जरी पेशंट कमी असले तरी कोविडचा धोका किंवा तिसऱ्या लाटेचा धोका हा आपल्यासमोर आहेच, त्यामुळे कोविड अनुरूप वर्तन, कारण दिवाळीमध्ये भेटीगाठी वाढतात, प्रवास वाढतो, अनेक ठिकाणी गर्दी होण्याचा सुद्धा काही जे कारणं असतात ती वाढतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी कोविड अनुरूप वर्तन करावं, कोविडचा धोका लक्षात ठेवावा आणि विशेष म्हणजे लसीकरणाच्याबद्दल थोडंसं जे आता उदासीनता दिसून येत आहे ती आपल्याला दूर करणं आवश्यक आहे. प्रत्येकाने आपलं स्वतःचं लसीकरण, आपल्या परिचितांचं लसीकरण करून घ्यावं, कारण येत्या काळामध्ये आपण काही निर्बंध असे टाकणार आहे ज्यातनं लसीकरण झालं असेल, किमान एक डोस झाला असेल, तरच काही सुविधा हे आपल्याला मिळू शकतील. तर त्या दृष्टीनं ही पूर्वकल्पना म्हणून आजच आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी आपल्या नजीकच्या लसीकरण केंद्रावर जावं आणि लसीकरण करून घ्यावं, जेणेकरून कोविडच्या पासून आपण एक पूर्णतः सुरक्षित होण्याची तयारी आपण करून घेऊ. सर, फटाक्या संदर्भात काय फटाके संदर्भात शासनाच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे की कमीत कमी फटाके फोडावेत, कारण हा सण जो उत्साहाचा आहे, तेजाचा आहे, त्याला फार अतिरेकी स्वरूप येत्या कामा नये. त्या अनुषंगाने मी सगळ्यांना आवाहन करतो की शासनाचा नियम आहे म्हणून किंवा कोणीतरी बंदी घातली म्हणून त्याचं पालन न करता एक जागरूक नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी पर्यावरणाच्या दृष्टीनं, आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं फटाके टाळावेत आणि एक शांत आणि समृद्ध अशी दिवाळी आपण साजरी करावी. Thank you.